नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC सर्कल या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी श्रद्धा बागराव आपले स्वागत करत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा क्लिअर करायची म्हणजे सर्वात महत्त्वाचा पेपर म्हणजे CSAT. तर CSATमध्ये एक भीती आहे ती मुलांच्या मनात असते. एकतर मॅथ्स रिझनिंग जमत नाही, पॅसेजेस जे आहे ते ॲक्युरेसी येत नाही किंवा टाईम मॅनेजमेंट चुकतं. मग अशा परिस्थितीमध्ये 150वर मार्क कसे मुलं मिळवतात? मग आम्हाला जमणार नाही, मग आम्ही ते करू की नको करू? मग त्यापेक्षा GSवर जास्त फोकस करावा का? असे अनेक प्रश्न मुलांच्या मनात आहेत. तर एक लक्षात घ्या की GS आणि CSAT या दोन्ही पेपरला 200-200 मार्क दिलेले आहेत. याचा अर्थ तुमच्या अभ्यासाचा 50% टाईम हा तुम्हाला CSATला देणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही GS आणि CSATचे मार्क जर कम्पेअर केले, जे मुलं प्री क्लिअर करतात त्यांचे, तर तुम्हाला असं लक्षात येईल की GSपेक्षा CSATमध्ये त्या मुलांना जास्त मार्क असतात. मग आता CSATमध्ये जर आपल्याला मार्क मिळवायचे असतील तर त्याच्यासाठी आपल्याला एक टार्गेट आहे ते सेट करावं लागतं. तसं पाहायला गेलं तर कट ऑफ किती असेल ही खूप रिलेटिव्ह गोष्ट आहे. कारण ते पेपरचे डिफिकल्टी लेवल, किती पदसंख्या भरली जाणार आहे, आपल्याला आणि इतर मुलांना पेपर कसा गेलेला आहे आणि किती मार्क मिळाले आहेत या गोष्टींवरती डिपेंड करतं. पण तरीसुद्धा आपल्याला एक काहीतरी टार्गेट ठेवून आपल्याला अभ्यास करावा लागतो. आता हे टार्गेट कसं असावं तर हे प्रत्येकाच्या दृष्टीने वेगवेगळं असेल. काही जणांना जर सुरुवातीला खूपच कमी मार्क असतील तर एकदम अतार्किक टार्गेट ठेवणं हे काही योग्य नाही. परंतु सध्याचे जे डिफिकल्टी लेवल आणि मुलांना मिळणारे मार्क आहेत त्यानुसार CSATमध्ये एक 150चं टार्गेट जे आहे ते एक लॉजिकल आणि अटेनेबल आहे असं मला वाटतं. CSATचं जर आपण 3 भाग बघितले तर पहिला भाग म्हणजे सगळ्यात शेवटी जे 5 प्रश्न येतात ते म्हणजे डिसिजन मेकिंगचे 5 प्रश्न, जे हमखास 12.5 मार्क मिळवून देणारे 5 प्रश्न आहेत. आता हे मार्क आउट ऑफ कसे काढायचे तर जुने जे प्रश्नपत्रिका आहेत त्या व्यवस्थितपणे ॲनालाइज केल्या. त्याच्यानुसार प्रत्येक प्रश्नामध्ये व्यक्तिरेखा काय आहे, तिच्यासमोर सिच्युएशन काय दिलेली आहे आणि त्या सिच्युएशनमध्ये तिला जे काही निर्णय घेण्यासाठी 4 पर्याय दिलेले असतात त्यामध्ये 2.5 मार्क मिळवून देणारा पर्याय कुठला, 1.5 मार्काचा पर्याय कुठला आणि 0 किंवा 1 मार्कांचे पर्याय कुठले. तर तुम्हाला असं लक्षात येईल की 2 पर्याय ते सहज एलिमिनेट करता येतात आणि उरलेल्या 2 पर्यायांमध्ये जे आहे ते आपल्याला कन्फ्युजन होत असतं. आता त्या 2 पर्यायामध्ये 2.5 मार्क असलेल्या पर्यायाला जास्तीचं व्हॅल्यू का आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. ते जर आपल्याला समजलं तर परीक्षेमध्ये जे डिसिजन मेकिंगचे प्रश्न येतील त्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क मिळणारच मिळणार. मग आता हे 12.5 मार्क आपले हे अशा प्रकारे सिक्युअर झाले. आता नंतरचा सगळ्यात मोठा घटक म्हणजे कुठला तर उतारे. तर 10 उतारे ऑन ॲन ॲव्हरेज येतात आणि प्रत्येकी 5 प्रश्न साधारण आता येत आहेत. म्हणजे 50 प्रश्न म्हणजेच 125 मार्काचे उतारे परीक्षेमध्ये येतात. आता या 125 पैकी 100 मार्क आपल्याला कसे मिळू शकतील तर त्यासाठी बघा की निगेटिव्ह मार्किंगचा आत्ताचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यानुसार 1/4 निगेटिव्ह मार्किंग म्हणजे 4 प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे मार्क जाणार. याचा अर्थ जर 50च्या 50 जर आपण प्रश्न अटेम्प्ट केले आणि त्यापैकी आपले 42 प्रश्न राईट आले तर आपल्याला 100 मार्क मिळतात. बरोबर, म्हणजे आपलं टार्गेट काय हवं की उतारांमधील 50 प्रश्नांपैकी आपल्याला 42पेक्षा जास्त प्रश्न हे राईट आले पाहिजे. आता हे कसं करायचं तर उतारे सोडवताना स्टार्ट टू एंड नाही सोडवायचे. आपला जो कम्फर्ट झोन असेल तो कम्फर्ट झोन ओळखायचा. ज्या उतारांना आपल्याला कमी वेळ लागतो ते उतारे आधी सॉल्व करायचे, जेणेकरून नंतर आपलं प्रेशर जे आहे ते थोडंसं कमी होतं. पेपर तुम्ही सॉल्व करायला घेता त्यावेळी सुरुवातीला आपण खूप जास्त प्रेशरमध्ये असतो आणि त्या प्रेशरमुळे आपल्याला प्रश्न जे आहेत त्याची ॲक्युरेसी आहे ती चुकत जाते. त्यामुळे जे उतारे आपल्याला सोपे वाटतात ते उतारे आधी घ्यायचे. साधारणतः जे एकाच भाषेमध्ये असणारे उतारे आहेत म्हणजे फक्त मराठीमध्ये आणि फक्त इंग्लिशमध्ये असणारे जे 2 उतारे असतात तर हे 2 उतारे बऱ्यापैकी सोपे असतात आणि त्यावरतीचे जे प्रश्न असतात ते त्या उतार्यांमध्येच त्याची माहिती दिलेली असते. त्यामुळे सुरुवातीला हे उतारे घ्यावे. त्यानंतर जे फॅक्च्युअल डेटा असणारे जे उतारे आहेत ते करावे. यामध्ये काय होतं की प्रश्नांमध्ये जे विधानं दिलेली असतात ती जशी तशी आपल्याला त्या उतारांमध्ये सापडतात किंवा या प्रश्नांची उत्तरंही एका शब्दांमध्ये वगैरे असतात. तर हे उतारे सोडवण्यासाठी 5 मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ लागू शकतो. हे उतारे सोडवल्यामुळे काय होतं की सुरुवातीला कमी वेळामध्ये आपले जास्त प्रश्न सोडून झालेले असतात. त्यामुळे आपलं एक प्रेशर आहे ते थोडं हलकं होतं.
त्यानंतर मग तुमच्या कम्फर्ट झोननुसार तुम्ही पॉलिटिकल उतारा असेल किंवा एखादा इकॉनॉमीचा असेल तर तो उतारा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर महत्त्वाचे सध्याचे जास्तीत जास्त उतार येणारा भाग म्हणजे सायन्स आणि पर्यावरण. तर सायन्सवरती साधारण 2-2 उतारे येत आहेत. त्याचबरोबर पर्यावरणावर 1-2 उतारे येतातच. तर ह्या उतारांचं कसं करायचं की ज्यावेळी आपण GSचा अभ्यास करत असतो त्यावेळी ह्या भागांची व्यवस्थित जर आपण उजळणी केलेली असेल तर ते उतारे जनरली स्टेट बोर्डासारख्या पुस्तकांमधूनच आलेले असतात. त्यामुळे सोडवायला सुद्धा ते आपल्याला बरे पडतात. आणि विज्ञान आणि पर्यावरणचे जे उतारे आहेत ते सुरुवातीला इंग्लिशमध्ये असतात आणि इंग्लिशचे ते मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेले असतात. त्यामुळे ते इंग्लिशमधून जर तुम्हाला इंग्लिश भाषा सोपी जात असेल तर ते उतारे तुम्ही इंग्लिशमधून केले तर तुमचे जास्त लवकर सॉल्व्ह होऊ शकतात. जर मराठीत केले तरीसुद्धा काही अडचण नाही आहे, परंतु कदाचित ते समजायला वेळ लागू शकतो कारण ते भाषांतरित असतात. तर सायन्सवरचे जे उतारे आहेत ते व्यवस्थित आपल्याला सॉल्व्ह करता येतात. ते आणि ह्याला घाबरायची बिलकुल गरज नाही. म्हणजे तुम्हाला विज्ञान येतं की नाही हे बघायचं नाही आहे. यामध्ये तुम्हाला जी काही माहिती आहे ती त्या उतार्यामध्ये दिलेलीच असणार आहे. ती फक्त तुम्हाला शोधून काढायची असते. ठीक आहे. आता सगळ्यात शेवटी म्हणजे जे फिलॉसॉफिकल किंवा तत्त्वज्ञानवाले पॅसेज असतील, स्पिरिच्युअल असतील, तर असे पॅसेज जे आहेत ते शक्यतो शेवटी ठेवायचे. कारण या पॅसेजेसला सॉल्व्ह करायला खूप वेळ लागतो. लेखकाला नेमकं काय म्हणायचं आहे हे सुद्धा आपल्याला कधी कधी कळत नाही. त्यामुळे असे प्रश्न जे आहेत ते सगळ्यात शेवटी ठेवायचे. अशा प्रकारे तुम्ही जर 60 मिनटामध्ये जर तुमचे 10 उतारे झाले तर सगळ्यात बेस्ट असतात. 60 मिनटामध्ये हे 10 उतारे होतील अशाच प्रकारे हे उतारे डिझाईन केलेले असतात. पण त्यासाठी तुम्हाला योग्य क्रमाने आणि तुमचा कम्फर्ट झोन ओळखून ते त्या क्रमाने सॉल्व्ह करणं गरजेचं असतं. आता सुरुवातीला प्रॅक्टिस करताना तुम्हाला असं जाणवेल की तुम्हाला एक पॅसेज सोडवायला 6 मिनटापेक्षा खूप जास्त वेळ लागतो. तर इट्स ओके, सुरुवातीला असं होणं साहजिक आहे. परंतु हळूहळू तुम्हाला तुमची ॲक्युरेसी आणि तुमचा सॉल्व्ह करण्याचा स्पीड जो आहे तो हळूहळू वाढवायला लागेल. ठीक आहे. आता ॲक्युरेसी कशी आणायची, तर उतार्यांमध्ये काही ठराविक शब्द जे आहेत त्या शब्दांमध्ये आयोग आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतो. ते शब्द म्हणजे काही क्रियापदं म्हणजे आहे, नाही, असेलच असे नाही, शक्यतो, शक्यता आहे, असे साशंक असणारे असे क्रियापदं. आणि त्याचबरोबर काही शब्द म्हणजे परंतु, किंवा, त्याचबरोबर, हे सुद्धा, हे सर्वच, यातील काही, असे जे प्रश्न आहे, असे जे शब्द आहेत, हे शब्द जे आहेत ते उतार्यांमध्ये तुम्ही जिथे जिथे येतील तिथे मार्क करून ठेवा. ह्याच शब्दांवरनं तुम्हाला बऱ्याचशा आयोगाच्या प्रश्नांमध्ये जे कन्फ्युजिंग सेंटेन्सेस दिलेले असतात ते सॉल्व्ह करण्यास मदत होईल. तर हे झालं उतार्यांचा भाग. तर अशा प्रकारे तुम्ही उतार्यांमध्ये 100+ मार्क आणू शकता. आता उरलेले 25 प्रश्न म्हणजे मॅथ्स, रिझनिंग, ॲप्टिट्यूड, मेंटल ॲबिलिटीचे प्रश्न. आता यामध्ये सुद्धा आपल्याला कम्फर्ट झोननुसार आपली ऑर्डर जी आहे ती मेंटेन करायची आहे. सुरुवातीला जे आकृती स्वरूपात जे प्रश्न असतात म्हणजे नॉन व्हर्बल टाईपचे जे प्रश्न आपण ज्याला म्हणतो, तर ते प्रश्न आधी आपण सॉल्व्ह करायचे. कारण ते कम्पॅरेटिव्हली सोपे असतात आणि जेवढी मुलं परीक्षा देतात त्यांचे बऱ्यापैकी ते प्रश्न राईट येतात. तर ते प्रश्न आधी करायचे. त्यानंतर तुम्हाला जर रिझनिंग सोपं जात असेल तर रिझनिंगचे प्रश्न करा. जर तुम्हाला मॅथ्स सोपं जात असेल, जे 10वीपर्यंतचे प्रश्न आहेत तर ते तुम्ही आधी करू शकता. आता साधारणपणे आता एक असं दिसतंय, काही प्रश्नपत्रिका मागच्या जर बघितल्या तर डिस्टन्स टाईमवरती असतात, बोट स्ट्रीमचे प्रश्न असतात, त्यानंतर मिक्सचर ॲलिगेशनचे आहेत, नळ आणि पाईपचे असतात. तर यावरती हमखास प्रश्न येतात. त्याचबरोबर मॅथ्समध्ये व्याज, भागीदारी यावरती प्रश्न असतात. प्रोबॅबिलिटी, परमिटेशन, कॉम्बिनेशन ह्या घटकांवर प्रश्न असतात. रिझनिंगमध्ये सुद्धा नातेसंबंध, सिक्वेन्स, त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट यावरती प्रश्न असतात. तर ह्या गोष्टी जर तुम्ही एकदम व्यवस्थित प्रिपेअर केलेल्या असतील तर तुमचं साधारण 2-2 मिनटामध्ये हे प्रश्न सॉल्व्ह केले जाऊ शकतात. तर 25 प्रश्न आहेत. त्या 25 प्रश्नांना आपल्याला साधारण पाऊण तासाचा वेळ जो आहे तो द्यावा लागतो. आता या पाऊण तासामध्ये आपले सगळेचे सगळे प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखे नसतात. त्यामुळे असा अट्टहास धरणं की मी 25च्या 25 प्रश्न सॉल्व्ह करेन तर हा शुद्ध मूर्खपणा ठरतो. त्यापेक्षा काय करायचं की त्यामध्ये आपल्याला जरी 15 ते 18 प्रश्न टार्गेट करता आले
आणि मिनिमम 15 प्रश्न जरी आपल्याला सॉल्व करता आले तर 15 प्रश्न म्हणजे झाले 37.5 मार्क. तर 15 प्रश्न सॉल्व केले आणि ते करेक्ट आले तर आपल्याला 37.5 मार्कांचा ॲडव्हान्टेज आपल्याला तिथे मिळाला. आता यावर आणखीन तुम्हाला जर प्रश्न सॉल्व करता आले तर आणखीनच उत्तम, पण किमान 15 प्रश्न तरी आपल्याला सॉल्व करता आले पाहिजे. आता हे कसे ओळखायचे, तर तुमचा जो कम्फर्ट झोन आहे तो तुम्ही शोधा आणि तो शोधल्यानंतर कुठल्या प्रश्नाला किती वेळ लागू शकतो हे तुम्हाला गेस करता आलं पाहिजे. आणि ते गेस करण्यासाठी तुम्हाला तो प्रश्न वाचताच त्याच्यातले ज्या व्हॅल्यू आहे, तुम्हाला कुठला फॉर्म्युला यूज करायचा आहे हे साधारण लक्षात आलं पाहिजे. हे जर तुमच्या लक्षात आलं नाही तर तो प्रश्न स्किप करायचा आणि पुढच्या प्रश्नाकडे जायचं. त्यानंतर या भागामध्ये शेवटचं तुम्ही सॉल्व करण्यासाठी ठेवू शकता ते म्हणजे तर्कावरची जी गणितं असतात ती, म्हणजे तर्क, अनुमान, गृहीतक, निष्कर्ष या टाईपची. या प्रश्नांमध्ये कसं होतं की प्रश्न जो आहे तो खूप मोठा असतो आणि तो प्रश्न वाचण्यामध्ये खूप जास्त वेळ जातो आणि प्लस त्यावरती आपल्याला विचारसुद्धा करावा लागतो. त्यामुळे हे प्रश्न जे आहेत ते थोडे शेवटी ठेवायचे. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला आपला जो कम्फर्ट झोन आहे तो मेंटेन ठेवायचा. कुठले प्रश्न आपल्याला आधी सॉल्व करायचे आहेत किंवा कुठले उतारे आधी सॉल्व करायचे याचा एक सिक्वेन्स ठरवायचा आणि त्या घटकाला किती टाईम अलॉट करायचा आहे आणि तेवढ्या टाईममध्येच आपलं तेवढे प्रश्न सॉल्व झाले पाहिजेत याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक प्रश्न सोडवताना आपला फक्त त्या प्रश्नाकडेच फोकस असलं पाहिजे. आधीच्या प्रश्नामध्ये किंवा आधीच्या उतार्यामध्ये काय दिलेलं होतं हे जर आपण आठवत बसलो तर आपण जो सोडवायला घेतलेला प्रश्न किंवा उतारा असतो तो आपला चुकतो. त्यामुळे विथ फोकस तुम्हाला ते प्रश्न आहेत ते अटेंड करायचे असतात. आता राहिला मुद्दा की कुठला घटक आधी सॉल्व करायचा, तर ते सुद्धा आपण प्रत्येकाने त्याच्या कम्फर्ट झोननुसार ठरवायला हवं. मी सुरुवातीला डिसिजन मेकिंग 7 मिनिटामध्ये करून टाकत होती. त्याच्यानंतर मग मी मॅथ्स रिझनिंग करत होती. तुम्हीसुद्धा तसं करू शकता किंवा जर तुम्हाला उतारांमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटत असेल सुरुवातीला तुम्ही डिसिजन मेकिंग नंतर उतारे घ्या करायला आणि उतारे झाल्यानंतर उतारांचा टाईम ठरवून द्या की 1 तासामध्येच तेवढे उतारे करायचे. 1 तासाच्या वर जर तुमचा वेळ जात असेल तर तुम्ही तिथे स्टॉप करा आणि मॅथ्स रिझनिंगचे प्रश्न आहेत ते करायला घ्या. आणि ते प्रश्न झाल्यानंतर एक 15 प्रश्न झाले की त्यानंतर जो उरलेला वेळ असेल त्या वेळामध्ये पुन्हा तुम्ही पॅसेजकडे वळू शकता. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट जर केलं आणि आत्तापासूनच प्रॅक्टिस करायला सुरुवात केली तर सीसॅटची जी भीती आहे ती तुमच्या मनातली दूर होईल आणि 150पर्यंत सुरुवातीला स्कोर आधी तुम्हाला न्यायचा आहे. 150पासून पुढे प्लस किती जाता येईल तर ते तुमच्या प्रॅक्टिस आणि तुमच्या कॉन्फिडन्सवर डिपेंड करतं आणि तुम्ही एक्झाममध्ये किती फोकसने ते क्वेश्चन सॉल्व करता त्यावरतीही ठरतं. सो ॲट दी एंड मी हेच सांगेन की जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. एक्झामच्या अगोदर 7 दिवस जे आहेत त्या 7 दिवसामध्ये केवळ आयोगाचे प्रश्न सोडवायचे. त्याआधी तुम्ही मार्केटमध्ये ज्या कुठल्या प्रश्नपत्रिका अवेलेबल असतील किंवा टेस्ट सिरीज अवेलेबल असतील तर त्या तुम्ही सॉल्व करू शकता. परंतु आयोगाचा जेव्हा पेपर असेल त्या पेपरच्या 7 दिवस अगोदर GSचा असो किंवा सीसॅटचा असो दोन्ही पेपर जे आहेत ते केवळ आयोगाच्या जुन्या झालेल्या प्रश्नपत्रिकाच आहेत तेवढ्याच बघायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही जर अभ्यास केला तर तुमची प्री जी आहे ती निश्चितपणे क्वालिफाय होईल. त्यामुळे रेग्युलरली अभ्यास करा. 50-50% टाईम GS आणि सीसॅटसाठी अलॉट करा. त्याचबरोबर GSमध्ये जर तुम्हाला मार्क वाढवायचे असतील तर जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण हे खूप महत्त्वाचं असतं. त्या विश्लेषणांची सिरीज जी आहे ती आम्ही सध्या या चॅनलवरती अपलोड करतच आहोत. ते तुम्ही निश्चितपणे बघा आणि ऑल द बेस्ट. टेक केअर.